म्हणजे अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून हे व्यासपीठ असा की ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून शिवाजीचो इतिहास संपूर्ण खबर आसात, पूण तो पावली पावली घडकोळ घडकी हो विषय हो जनतेपर्यंत पावपाची गरज आसा आणि असे कार्यक्रम जावन शिवाजीचो आताच्या नवीन पिढीन हो विषय घेवचो। कारण सिलेबसान तशा पद्दतीन जो शालेय विद्यार्थ्यांक ज्या पद्दतीन शिवाजीचो इतिहास खबर आसपाक जायो तसो आयच्या ह्या शिक्षणात ना। त्या निमित्तान अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जर हो विषय जनतेपर्यंत लोकांपर्यंत पावता आणि नवीन पिढी कडेन पावता जाल्यार अशा पद्धतीचे जरूर कार्यक्रम करचे। कारण पयलीं जे शिवाजीचे पुतळे असले हे गोंयान 2-3 जाग्यारच असले, आयज जनता जागृत जाल्ली आहा। या पन्हाळगडाची रचना किती कल्पक आणि नाविन्यपूर्ण केली। ज्यानं ज्यानं या गडाचं सौंदर्य आखलं त्याची आम्हाला तारीफच करायला। या गडाचं सौंदर्य खुलवण्यासाठी निसर्गानं सभोवती पहाडांची आणि हिरव्यागार झाडाची निर्मिती किती खुबेने केली आहे। म्हणूनच हा पन्हाळगड एखाद्या राजासारखा या भूतलावर दिमाखानं उभा आहे, आपल्या विशाळ गडाला साथ। जय शिवाजी।